कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला सातबारा, आपलं घर, समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या सातबारावर नोंदवा तुमच्या हक्काचं घर. समर्थनगर, तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. भारत माता की जय, भारत माता की जय। राणे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। पालक मंत्री साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नीलेश राणे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मोदी जी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मोदी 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 आज मालवण तालुक्यामध्ये कोईपमध्ये शिवसेनेने म्हणजे उद्धव ठाकरेच्या शिवसेनेने या ठिकाणी होऊ दे चर्चा कार्यक्रम आयोजित केला होता. आम्हाला कुठल्याही कार्यक्रमात दुसऱ्या जायचं नव्हतं, परंतु होऊ दे चर्चा हा कार्यक्रम होता म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो. आमचं म्हणणं होतं आमदारांशी आम्ही चर्चा करायला गेलो. आमसभा जी व्हायला पाहिजे होती की एवढे दिवस का झाली नाही, एवढे वर्ष त्याची होऊ दे चर्चा आम्हाला करायची होती, ती करण्यासाठी तयार नव्हते. अनेक प्रश्न आहेत. आमदार कुठल्याही चर्चेसाठी आले नाही. येतो म्हणून सांगितलं, त्यांच्याच लोकांनी त्यांना घराला घातला आणि आमदार शेवटी पळून गेले. आम्हाला एवढं सांगायचं ज्या तुम्ही चर्चा करण्यासाठी बोला आम्ही त्या ठिकाणी येऊ. हा त्यांचा होऊ दे चर्चा कार्यक्रमच नाही आहे. हा त्यांचा कार्यक्रम असा आहे की त्या ठिकाणी कॉर्नर सभा घ्यायची, लोकांना खोट्या भूलतापा द्यायच्या, खोट्या आश्वासनं द्यायच्या यासाठी होता. आमचा प्रश्न आमदार वैभव नाईकांना आहे की जर तुम्ही एवढ्या मतदारसंघामध्ये मालवणकुडा मतदारसंघामध्ये तुम्ही खोटी पत्र दिली त्याची आमच्याशी चर्चा करण्यासाठी आम्ही त्याचं काय करणार सांगा. तुमचे नेते ज्याने महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे म्हणतात ना की होऊ दे चर्चा, मग त्या मेलेल्या चाळूवरच्या लोणी खालं ज्याने ते कोविड काळामध्ये ज्याने प्लास्टिकच्या बॅगा तयार केला मृत माणसांच्या, त्याची सुद्धा घोटाळा केला, त्यावर चर्चा होत्या. अशा प्रकारच्या अनेक चर्चा आम्हाला करायच्या होत्या, त्या आले नाही. शिवडसारखा प्रकल्प थांबला का नाही चर्चा करायला तयार झाले. या ठिकाणी रस्त्याला खड्डे पडले, यांनी खोटी कामं केली, या विषयावर आम्हाला चर्चा करायला आले नाही. कोणीतरी 4-5 लोक येतात आणि वातावरण बिघडवण्याचं काम करतात. खरं म्हणजे आम्ही शांततेच्या मार्गाने गेलो होतो. आम्ही पोलिसांना रिस्पेक्ट, आम्ही कुठल्याही प्रकारचा वादविवाद करण्यासाठी गेलो नव्हतो. आम्हाला चर्चा करायची होती, परंतु आमदारांनी आम्ही सांगितलं चर्चा करणार आणि चर्चा करता म्हणून सांगणार. आमदार त्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या त्यांच्या घराण्यात आमदार पळून गेले. कुठल्याही प्रकारची चर्चा या ठिकाणी झाली नाही. आमचं म्हणणं आमदार तुम्ही चर्चा करा. आमसभा घेतली होती, त्या ठिकाणी लोक जमले होते. पूर्ण जवळजवळ 2-1 हजार लोक होते. आमदाराने आपली सभा टाकून पळाले. 2017 पासून 2023 पर्यंत 6 वर्ष झाली आमसभा घेतली नाही. मिनी विधानसभा असते. या ठिकाणी आमसभेमध्ये ह्या संपूर्ण कुडाळ मालवण मतदारसंघाचे प्रश्न, ज्वलंत प्रश्न आमसभेमध्ये ठराव घेऊन विधानसभेत पाठवले जातात. परंतु ह्या आमदाराने कोरोना काळ सोडला तर त्याच्यानंतर एकही आमसभा घेतली नाही. जवळजवळ 6 ते 10 सभा व्हायला पाहिजे होत्या, तर आमसभेमध्ये हा समोर येत नाही. आणि 2017ला दुसऱ्यांदा आता इकडून पळून गेला आणि त्या टायमिंगला दुसऱ्यांदा पळून गेला, मग 2 वेळा पळून गेला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.